नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मॅरिड सर्टिफिकेट काढण्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे अप्लाय करायचं आणि डाउनलोड कसे करायचे ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये बघायचं आहे मित्रांनो तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो आपले सरकार या पोर्टलवर यायचं मित्रांनो. तुम्ही नवीन न्यू युजर असाल तर तुम्ही इथे रजिस्ट्रेशन करायचं. तुमचं ऑलरेडी रजिस्ट्रेशन असेल तर तुम्ही डायरेक्ट युजर आयडी आणि पासपोर्ट फिलअप करून तुम्ही डायरेक्ट लॉग इन करायचं मित्रांनो. हे बघा मित्रांनो, मी डायरेक्ट लॉग इन केले, ऑलरेडी रजिस्ट्रेशन आहे. आपले सरकार पोर्टल असं दिसणार आहे तुम्हाला. आता आपल्याला मॅरिड सर्टिफिकेटसाठी ॲप्लिकेशन अप्लाय करायचं आहे. आता कोणत्या ऑप्शनवरती यायचं आहे मित्रांनो, आपल्याला रुरल डेव्हलपमेंट अँड पंचायत राज डिपार्टमेंट इथे टॅप करायचं आहे. इथे टॅप केल्यानंतर तुम्हाला मॅरिज सर्टिफिकेट हे ऑप्शन दिसते. इथे टॅप करायचं आणि प्रोसीड बटनावरती टॅप करून द्यायचं आहे मित्रांनो. हे टॅप केल्यानंतर तुम्हाला मॅरिज सर्टिफिकेट बघायचंय. इथे टॅप करायचंय. इथे टॅप केल्यानंतर तुमचं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर तहसील सिलेक्ट करायचं आणि तुमचं विलेज सिलेक्ट करायचं आहे. विलेज सिलेक्ट केल्यानंतर हजबंड नेम इथे फिलअप करायचं मित्रांनो. आणि हे बघा, मॅरिज डेट तुम्ही कोणत्या तारखेला लग्न केलं होतं आणि कोणत्या ठिकाणी तुम्ही लग्न केलं होतं हे प्लेस नेम द्यायचे तुम्हाला. या ठिकाणी केलं होतं, तुम्ही केलं असेल तुम्ही विलेज नेम टाकायचे. हजबंड यू आय डी म्हणजे यू आय डी काय असते मित्रांनो, आधार नंबर फिलअप करायचे. इथे हजबंड आधार नंबर फिलअप करायचे मित्रांनो. नंतर वाईफ नेम इथे फिलअप करायचंय. आणि त्यांचं आधार नंबर फिलअप करायचं इथे. हे बघा, हे सर्व फिलअप केल्यानंतर काय करायचं मित्रांनो, तुम्हाला अप्लाय या ऑप्शन वरती टॅप करून द्यायचं. हे बघा, डेट आता कोणत्या दिवशी तुमचं लग्न झालं होतं, कोणत्या वर्षी ते वर्ष सिलेक्ट करायचंय. नंतर डेट सिलेक्ट करायचंय. नंतर मंथ सिलेक्ट करायचं आणि डेट सिलेक्ट करून द्यायचं. हे डिटेल तुम्हाला फिलअप करावं लागेल आणि अप्लाय या बटनावरती टॅप करून द्यायचं आहे. हे बघा, युअर ॲप्लिकेशन इज सेव्ह सक्सेसफुल युअर ॲप्लिकेशन आय डी. आता ॲप्लिकेशन आय डी हे तुम्ही एका नोटबुकवरती लिहून घ्यायचंय आणि ओके या बटनावरती टॅप करायचं आहे. इथे टॅप केल्यानंतर हे बघा मित्रांनो, आता तुम्हाला काय करायचं आहे, इंट्रोडक्शन फॉर इश्यू फोटो. द साईज ऑफ द फोटोग्राफ शुड फॉल बिटवीन द 5 KB मध्ये, 5 ते 20 KB मध्ये तुम्हाला फोटो इथे अपलोड करायचे आहे मित्रांनो. बघा, इथे फोटो अपलोड करण्यासाठी तुम्हाला फोटो फॉर्मॅट शुड बी ते JPG मध्ये फोटो तुम्हाला अपलोड करायचे. आणि हे बघा, ऍड फोटो रुंदी 160. तर हे सर्व हाईट दिले मित्रांनो, तुम्ही बघून घ्यायचंय आणि इथे फोटो अपलोड करायचंय. इथे कोणता फोटो अपलोड करणार आहे, तो जो ज्या मतदारांचं लग्न झालंय, अर्जदार असेल त्यांचं फोटो इथे अपलोड करायचा. आणि इथे या ठिकाणी तुम्हाला एक फोटो अपलोड करायचा. एक फोटो कोणता अपलोड करायचा, इथे बघा, टू क्रॉप फोटो अँड सिग्नेचर. इथे तुम्ही टॅप केल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक सिग्नेचर कसं कट करायचं ते सर्व डिटेल दिले असेल मित्रांनो. इथे फोटो अपलोड करण्यासाठी तुम्हाला तुमच्या वाईफचं फोटो अपलोड करायचं आहे. वाईफचं फोटो अपलोड केल्यानंतर फोटो एनीवन एक तुम्हाला डॉक्युमेंट फॉर्मॅट JPG PDF मध्ये तुम्हाला अपलोड करावं लागेल. आणि स्पॉन्स द साईज द डॉक्युमेंट बिटवीन द 75 KB टू 100 KB मध्ये तुम्हाला हे डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. हे अपलोड केल्यानंतर हे बघा, अपलोड डॉक्युमेंट या फाईलवरती टॅप करायचं आहे. इथे टॅप केल्यानंतर तुमचं फॉर्म कंप्लीट होणार आहे. कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला शेवटचं स्टेप काय असेल मित्रांनो, पेमेंट ऑप्शन असेल. पेमेंट ऑप्शन तुम्हाला
किती पेमेंट करायचंय? एकूण 23 रुपये तुम्हाला पेमेंट करायचे. फायनली तुमचं ऍप्लिकेशन सबमिट होणार आहे आणि तुमची पावती तुम्ही जेव्हा पेमेंट सबमिट करणार तेव्हाच तुमची पावती पण जनरेट होणार आहे मित्रांनो, असेच व्हिडिओ नवनवीन पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.